हेलो इनके ಅವರು ಗೋಡಿ ಧರ್ಮಗಳು ಬಾಯಿನಲ್ಲಿ ದಾವಲಿರು ಮಧ್ಯಕ್ಕೆ ಜಂಗೂರು ದಿಕ್ಸ ಕೊಂಡಿದಾಗ ಬಾಯಿನ ಇಂಜಿನಿಯರ್ ಕೊರಂಜಕ್ಕೆ ಸೇರಿ ಮಾಡ್ತಾರೆ Diksha Pastu Chalu Surasir Manta Ma Jango Bagan Mate Guru Kum Karimayo Agen Lasikunu Ike Mama Puja Taksir Manta Puja Tun Sura Nijir Baita Mate Gire Tilpun Bud Vasut Kitinjir Mama Kuranjar Manta
आणि ఆదివాసీ నాయకుల సంఘం నాయకులు ఆశరెడ్డి అన్నగారికి కూడా చేసేవా आणि हरनाटल वातूर पाऊर जंगो लिंगो दीक्षादार आणि बाईकोन నేను ನಾನು ಸಗನೂರು ನಿರ್ಮಾಣ అని ನೇತ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಾಗ ಮಾವರು ಗೋವಿಂದ ಧರ್ಮಗುರು ವಾಚರು ಮಾವರು ದೀಕ್ಷಾ ಪಾಕನ್ ಗುರು आणि समजून आणि स्थानिक सरपंच सारी म्हणून मोदल पडून वेदिक अध्यक्ष वारू स्थानिक सरपंच कुमरा शामराव गायन आणि समजून लंडो सुद्धा किसी मावर दीक्षा गुरु तुसराम हनुमंतराव महाराज उनकी पाठ टेड़े की आ पाठ का माध्यम में मिमुने गोष्ठी निश्चय बनतो पेसीतो पुण्य सरदुने पेसीतो पुण्य सरदुने पेदी एस सिनेमा गुने नेंडू पूजमानवाता गोंडवाना समाज मेले थरबासी म्हणता गोंडवाना समाज 5 सुद्धा मारिले तवा नौकरी सुटकी समाज सेवा केला जन्मली कोणा नेकी ने विहारला हनुमंतराव महाराज नेट स्वर्गवासातो बदी मा किचवेट्रिकुनो ज्ञान बुद्धि वेची सोतर ते बदलिलो पेसीतो पुण्य सरदुने पेंदी यस सिनेमा गुने
नासकी वाली गोल्ड झाड़ो तो पूरे दिन नासकी दे वो दूसरे लोगों को पान लासी पिया तलवार जली तो पिया करी दे फिरंगी दुष्ट लोगों को पाए ने अगर ज्ञान हटी किले ने पेंदी यस सिनेमा को ने पेसी तो पुण्य सरदुने पेंदी यस सिनेमा को ने हनुमंत दासले इनको पेंदा सत्य सद्गुण उजड़े ज्ञाना सत्य सद्गुण उजड़े ज्ञाना अमर मोक्षाता सद्गुण यान पेंदी यस सिनेमा पुणे प्रसीतम पुण्य